हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, या भागात आपण हे सुंदरसं तोरण बनवणार आहे. अगदी वेगळं असं हे तोरण आहे. वर गुलाबाच्या कळ्यांची ओळ आहे आणि खाली लटकन जे आहेत तेही खूप वेगळे आहेत. रिंग सारख्या माळा केलेल्या आहेत पांढऱ्या, आणि हे जे गुलाबी गोंडे आहेत, गुलाबी हिरवे मिक्स, ते सुद्धा खूप वेगळे आहेत. इतकं सुंदर हे तोरण आहे मित्रांनो. याची लांबी 35 ग्रॅम आहे. सॉरी, ग्रॅम नाही, 35 इंच आहे. आणि उंची जी आहे ती या गोंड्यापर्यंत 9 इंच आहे, या गोंड्यापर्यंत. आणि या खालच्या गोंड्यापर्यंत पाहिलं तर 12 इंच आहे. तर असं हे सुंदरसं तोरण आहे. आणि याला लोकर किती लागली आहे बघू आपण आता. पांढरी 70 ग्रॅम लागली आहे आणि गुलाबी हिरवी 25 ग्रॅम. हिरवी थोडी कमीच लागली आहे, पण 25 ग्रॅम असू दे तुमच्याजवळ. तर असं हे सुंदर तोरण आहे. याच्यात जे आपण हे शिकणार आहे गोंडे करायला, याचा तुम्ही वेगळेही कुठेही उपयोग करू शकता. इव्हन आजकाल अशी कानातली सुद्धा घालतात, तर तुम्ही हे कानातलं म्हणून सुद्धा करू शकता. थोडी बारीक लोकर असेल तर आणखीन सुंदर दिसेल. कानातलं म्हणून करायचं असेल तर तुम्हाला हे जे याचा पीळ आहे तो काढून टाकला आणि मोकळं जरी केलंय तरी खूप छान वाटेल तुम्हाला. तर असे वेगवेगळे उपयोग, एकदा तुम्ही ती आयडिया आली की मग त्याचे उपयोग वेगवेगळे करू शकता आपल्या मनाने. चला तर मग आपण पटकन बघू हे तोरण कसं करायचं ते. ही तोरण पट्टी आपण पहिले एका वेगळ्या भागात केलेलीच आहे. छान असं कळ्या कळ्यांसारखं डिझाईन आहे याच्यात. आणि आता याच्या खाली काय करायचं लटकवायसाठी हे आपण या भागात बघणार आहे आणि तोरण पूर्ण करणार आहे. तर आपण सुरुवात त्याला पांढऱ्या रंगाने करू. आणि पांढऱ्या रंगाने आपण 5 चेन करून घेऊ आधी. तर स्लिप नॉट करा आणि 5 चेन करू आपण. 1 2 3 4 आणि 5. नंतर एक ट्रिबल या पहिल्या चेन मध्ये करायचा. ट्रिबल म्हणजे 2 वेड्यांचा खांब. तर 2 वेडे घातले मी, पहिल्या चेन मध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं. 4 टाके आहेत पहा सुईवर. दोऱ्याचा वेढा घेऊन 3 केले त्या 4चे. परत दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढलं, 2 उरले. आता परत दोऱ्याचा वेढा घेऊन उरलेले 2 मधून, म्हणजे हा झाला एक ट्रिबल, 2 वेड्यांचा खांब. आता यात एक लूप तयार झालं आपलं हे. तर या लूप मध्ये आपण 8 सिंगल क्रोशे दोन्ही बाजूला करणार आहे आणि एक मध्ये असे 17 सिंगल क्रोशे करणार आहे. तर एक चेन केली मी आधी आणि या बाजूला 8 सिंगल क्रोशे करू. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 सिंगल क्रोशे केले आपण. मुके खांब या बाजूला, एक मध्ये करायचा 9. आणि आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा 8 करायचे, म्हणजे 9 8 17 सिंगल क्रोशे होतील. जाता आता आपण हा दोराही हाईड करू. तर इकडे आता आणखीन 8 सिंगल क्रोशे करायचे, म्हणजे 9 झाले. हा 10वा, 11 12 13 14 15 16 आणि 17 सिंगल क्रोशे केले आपण. 8 या बाजूला आणि एक मध्ये, 8 या बाजूला. आता आपण या पहिला जो सिंगल क्रोशे होता आपला तिथे स्लिप स्टिचनी जोडून देऊ. म्हणजे अशी छान ही एक रिंग तयार झाली. आपण आता याला जोडून दुसरी रिंग करायची आपल्याला. पुन्हा 5 चेन, 1 2 3 4 आणि 5. परत 2 वेढ्यांचा खांब पहिल्या चेन मध्ये. तेच रिपीट करायचं आहे, वेगळं काही नाहीये. 2 वेढ्यांचा खांब केला, एक चेन करायची. या भागात 8 सिंगल क्रोशे करायचे ट्रिबलच्या भागात. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 सिंगल क्रोशे या भागात झाल्यावर हा दोरा कापून घेऊ. नंतर आपण आता 9 सिंगल क्रोशे दुसऱ्या भागात करायचे आहेत. तर परत एक जॉईंट पाशी येईल सिंगल क्रोशे, 9 आहे हा. नंतर आणखीन 17 होईस्तोवर 10 11 12 13
14, 15, 16 आणि 17. आता ही माझी लोकर बरीच जाड आहे जरा, त्यामुळे मी 17च केले. समजा तुमची पातळ लोकर असेल तर तुम्ही जास्त केलेत तरी चालणार आहे. आता 17 मुके खांब झाल्यावर पहिल्या मुक्या खांबाशी स्लिप स्टिचनी याला जोडायचं. झाले 2 रिंग तयार. अशा आपल्याला 8 रिंग करायच्या आहे. पुन्हा 5 चेन, 1 ट्रिबल पहिल्या चेन मध्ये, 1 चेन, ट्रिबलच्या साईडला 8 सिंगल क्रोशे, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. नववा जॉईंट पाशी आणि आता दुसऱ्या बाजूला पुन्हा 8 सिंगल क्रोशे. 9 झालेत, 10, 11, 17 होईस्तोवर करायचं. 12, 13, 14, 15, 16 आणि 17. 17 झालं की या पहिल्या ह्याच्यात स्लिप स्टिचनी पहिल्या सिंगल क्रोशेशी जोडून घ्यायचं. झाली 3 रिंगची हे झाली एक लटकन. तर अशा आपल्याला 8 रिंग करायच्या आहेत एका मागे एक. आपण एक पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा आपल्या 8 रिंग करून झाल्या आहेत पहा. 8 रिंगचं एक लटकन. आणि आता 7-8 इंच दोरा ठेवून मी हा कापून घेतलाय, कारण हे आपल्याला त्याला शिवायचं आहे म्हणून दोरा त्याला ठेवलाय थोडा आपण. आता हे जे 8 रिंगचं आपण लटकन केलंय, असे 5 लटकन एकूण करून घ्या, प्रत्येकी 8-8 रिंगची. तर असे 5 लटकन झाले की मी पुढचं सांगते. आपले हे 5 लटकन करून झाले आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं 8-8 रिंगचे. आता आपण हे बाजूला ठेवू आणि ते गोंडे जे करायचे आहेत ते सुद्धा आपण थोडे वेगळे करणार आहे आता. आणि ते गोंडे आपण या 2 रंगांनी मिक्स करणार आहे. जी आपली तोरणात रंग आहेत ना, तोरणपट्टीमध्ये जसे हे 2 रंग आहेत, गुलाबी आणि हिरवा, तेच 2 रंग आपण खाली गोंडे बनवण्यासाठी सुद्धा घेतलाय. आता आपण हे गोंडे बनवण्यासाठी एक कार्डबोर्ड लागणार आहे आपल्याला. हे 4.5 इंच अशी लांबी असलेलं कार्डबोर्ड घेतलंय मी. आणि यावर आता हिरव्या रंगाने 10 वेढे आपण घेऊ लोकरीचे. तर थोडा एक दोऱ्याचं टोक खाली ठेवा 1-2 इंच आणि 10 वेढे आपल्याला या 4.5 इंचाचा जो भाग आहे याच्यावर घ्यायचे आहेत हिरव्या रंगाने. तर आपले 3 झाले, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्हाला जर याहून मोठा हवा असेल गोंडा, म्हणजे जास्त गुबगुबीत, तर तुम्ही 10च्या ऐवजी 12-13 सुद्धा वेढे घेऊ शकता. आता आपण हा दोरा कापून इथे गाठ मारून घेऊ. आणि हे काढून घेऊ याच्या बाहेर पृष्ठाच्या. आता आपल्याला इथे गुलाबी दोरा वरती जोडायचा आहे. तर आपण हा गुलाबी दोरा अगदी मध्यभागी जोडा किंवा थोडा डावीकडे, थोडा या बाजूला जोडा. तर आपण इथे गाठ मारून घेऊ या गुलाबी दोऱ्याची पक्की. आणि हा दोरा मी इथे जोडून घेते गाठ मारून साधा. दोन गाठी मारून आपण ते पक्क केलं जरासं. आता आपल्याला काय करायचंय की इथे आपली तीच नेहमीची 3.5 mm ची जी आपण सुई वापरतोय पूर्ण तोरणासाठी, तीच यात घालून एक आपल्याला टाका काढायचा आहे. तर अशी मी सुई घातली आणि दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका काढला. हे असंच राहू द्या खाली. आता आपल्याला या 10 जे वेढे घेतले याच्यावर हा गुलाबी दोरा हाईड करू जाता. आता तर आपल्याला याच्यावर 20 सिंगल क्रोशे करायचे. सिंगल क्रोशे करायचे म्हणून मी एक चेन केली. रिंग सारखं आहे हे हिरवं, तर रिंग मध्ये सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली आणि दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1 केला. हा झाला एक सिंगल क्रोशे. तर असे 20 सिंगल क्रोशे आपल्याला यात करायचे. परत मी सुई घातली रिंग मध्ये, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, 2 टाके, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 इथून काढला. हे झाले 2 सिंगल क्रोशे. पुन्हा सुई रिंग मध्ये घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, 2 टाक्यात पहा सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढला. 3 सिंगल क्रोशे झाले.
4 5 तर असे 20 सिंगल क्रोशे आपल्याला या रिंग मध्ये करून घ्यायचे आहेत. 6 हा टाका मोठा झाला, थोडे सगळे टाके सारखे असले पाहिजे. 18 सिंगल क्रोशे झाले आहेत माझ्या करून. पुन्हा रिंग मध्ये सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, 2चा 1 केला, 19 आणि असे जवळजवळ सरकून घ्यायचे ते. आणि हा शेवटचा 20. तर हे 20 झाले की सगळे थोडे जवळ सरकून घ्यायचे, म्हणजे हिरवा दोरा इथे या भागात दिसायला नको, पूर्ण गुलाबी जसं इथे दिसतंय ना कव्हर केलं पाहिजे हिरव्याला. आता आपण काय करू, ही सुई यातून काढून घ्या. हवं तर इथे गाठच मारून घ्या, गाठ म्हणजे आपण पूर्ण रिळच त्यातून काढू. असा आपण गुलाबी दोरा त्यातून गाठ मारण्यासाठी बॉलच काढला पूर्ण त्यातून. आता आपण काय करणार आहे, हे दोन्ही टोकं असे जवळ आणा. लक्षात आलं, पूर्ण गुलाबी दोरे जवळ आले पाहिजे खालचे बॉटम लाईन. आणि आता या दोऱ्यानी आपल्याला फक्त याला लपेटायचं आहे 7-8 वेळा. अगदी गुलाबीला लागून, कुठेच हिरवा दोरा त्याचा दिसायला नको. 2 3 4 5 6 घट्ट घ्यायचा हात, 7 8 असं 7-8 वेळा लपेटलं की पुन्हा वर यायचं. आता हे पूर्ण कव्हर झालं बघा, आहे ना, खाली व्यवस्थित कव्हर झालेलं आहे. आता आपण हा दोरा तोडून घेऊ, साधारण परत 7-8 इंच ठेवून, आणि मग याला इथे आपल्याला गाठ मारायची आहे. अशी आपण याला गाठ मारून घेऊ. गाठ मारल्यानंतर आता या दोऱ्यामध्ये आपण एक मोठा मोती होणार आहे. हे जे मोठे मोती आहेत ना आपल्याजवळ, यापैकी एक मोती. तर आपण त्यासाठी लहान नंबरची सुई घेतलेली आहे एक, ज्यामध्ये हा मोती जाईल अशी. मला वाटतं ही 1.75 मध्येच जातोय, हा खूप मोठा मोती आहे. आता या मोत्यातून आपण ही लोकर काढणार आहे. म्हणजे असा मोती आपण ओवून घेतला मध्ये, आणि तो मोती असा बरोबर फिट करणार इथे. लक्षात आलं. आता आपल्याला इथे परत गाठ मारायची आहे. तर असा दोरा वर घेऊन इथे अशी गाठ मारून घ्या, किंवा आपण असे गाठ नाही मारली, साधंच आपण जसं नेहमी टाका काढतो तसा जरी टाका काढला तरी चालणार आहे. तर आपण परत हे सुईनी 1.75 ची सुई घेतली आहे मी, आणि या टाका जो आहे आपला स्टिच 2 पदरी, म्हणजे दुहेरी असतो टाका म्हटलं की, तर त्यातून हा दोरा असा काढला आणि त्याच्या बाजूच्या याच्यातून काढू, आणि इथे आपण एक गाठ मारून घेऊ. थोडं तिरपं झाल्यासारखं वाटलं, जसं आता हा भाग झालाय बघा, हा दोरा थोडा तिकडे आहे डावीकडे, तर पुन्हा एक टाक्यातून एकदा काढा आणि सेंटरला घेऊन घेतो. आता बरोबर आलाय मध्यभागी. आता खालचा भाग जो आहे याची एक तर गाठ सोडा, मध्यभागीच असेल तर गाठ सोडायची गरज नाही. हे असं कापा आणि सगळे दोरे सारखे करून घ्या, जसे गोंड्याचे असतात तसे. हे आपण खालचा भाग कापून घेऊ इथे, हिरवा सगळ्या सारखा, आणि नंतर याची लांबी बघा, आणि सगळ्याची लांबी सारखी येईल असे कात्रीनी सारखे कापून घ्या. बघा, आपला सुंदरसा हा गोंडा तयार झाला. खूप सुंदर दिसतोय ना. हे मोती लावल्याने आणखीन छान दिसतो. आणि अर्धा गुलाबी आणि अर्धा हिरवा, म्हणजे जसे आपल्या तोरणामध्ये 3 रंग आहेत, पांढरा, गुलाबी, हिरवा, तर आपण पांढऱ्यांनी त्या रिंग केल्या आणि गुलाबी आणि हिरव्यांनी हे लटकन केले, किंवा ज्याला गोंडे म्हणता येईल, टेसल.
तर असे आता तुम्हाला 6 गोंडे करून घ्यायचे आहेत. असे 5 आपण त्या माळा केल्या, या 5 माळा आणि हे 6 गोंडे. तर असे 6 गोंडे करून घ्या. मग ते जोडायचे कसे हे मी तुम्हाला दाखवते. बघा मित्रांनो, हे गोंडे आपल्याला असे लावायचा विचार आहे. एक असा गोंडा, मग हे रिंगचं लटकन, पुन्हा गोंडा, परत एक रिंगचं लटकन, पांढरं परत गोंडा, हे 3रं, 4थं, 5वं. आणि हे लटकन जे आहे ते एक आणखीन केलं. मी तुम्हाला 6 सांगितले होते, तर हे 6 झाले आहेत पहा आपले. 1 2 3 4 5 आणि 6. पण एक आणखीन केलं मी शेवटी, आणि मला असं वाटलं की इथे मध्यभागी असं आणखीन एक लावावं खाली, त्याने आणखीन सुंदर दिसेल हे आणि उठावदार दिसेल. तर असे आता फक्त इथे शिवायचे आहेत. तर मी काय केलंय आधी की इथे असे मार्कर लावून घेतले आहेत. बघा, तुम्हाला दिसत असतील, हे याला मार्कर लावून घेतलेत मी. अंदाजे आधी ठेवून बघा, असं जसं मी तुम्हाला आता ठेवून दाखवलं तसं. आणि कुठे कुठे शिवायचे आहेत पांढरे ते रिंग, त्या तेवढ्यासाठी फक्त आपण असे मार्कर लावून घेऊ. तर हे साधारण इथे पहिले तर आपले हे वाढवलेले जे खांब आहे इथेच पहिलं गुलाबी लागतंय. हे आता इथे गुलाबी लावून देऊ. त्यानंतर लगेचच असं पांढरही लावावं लागेल आपल्याला, याला लागूनच असं दुसरं लागूनच असं 2-3 सोडल्याबरोबर लगेचच. आणि हे याचं दुसरं टोक हे लावायच्या दरम्यान साधारण 19-20 खांब सोडतोय आपण, 19-20 टाके. आणि मग हे दुसरं टोक लावायचं. परत तिथे दुसरं टोक झाल्यावर 3-4 खांब सोडून गुलाबी, परत 4 खांब सोडून हे दुसरं पांढरं टोक लावायचं. म्हणजे आपण कसे सोडणार आहे खांब बघा. आपण पहिले एक गुलाबी लावलं, मग 4 सोडून आणखीन एक पांढरं लावलं, एक जिथे लिहिलंय तिथे शिवायचंय, मग 20 सोडून दुसरं, हे बघा असं हे पांढरं लावलं होतं, मग पुन्हा गुलाबी आणि हे दुसरं पांढरं लावलं होतं. तर असे आपल्याला हे शिवून घ्यायचे. तर हे मधलं अंतर 20-20 टाक्यांचं आहे. 2 पांढरे टोकं लावतो, एकाच रिंगचे 2 लावतो ना, त्याच्यामध्ये साधारण 19-20 टाके ठेवले आहेत आपण. आणि या 3 गोष्टी ज्या लावाव्या लागतात आपल्याला सोबत, म्हणजे एक पांढरं, मध्ये गुलाबी आणि एक पांढरं, तर याला जवळपास 7-8 किंवा 8 किंवा 9 टाके लागतात हे. तर मध्ये 3 किंवा 4 सोडून आपण असं लावतोय. तर तुम्ही एकदा असं रफली ठेवून पहा, मार्कर लावा असे जसे मी लावले तसे. शेवटपर्यंत मार्कर लावले मी, हे इथे लावून ठेवले आहे पहा. आणि आता मग इथे या सगळ्या हे पार्ट्स जे केलेले आहेत ते शिवून घ्या. आणि शिवलं की नंतर मी तुम्हाला शेवटी मी पण शिवून घेते, आणि शिवून झालं की शेवटी सगळ्यात दाखवते. एक लटकन गुलाबी हिरवं असं एक्स्ट्रा मध्यभागी आपण जोडू. त्याने तुम्हाला दिसत नाही आहे, हे पहा असं मध्यभागी एक आणखीन जास्तीचं जोडू आहे. त्यामुळे मी 6 जे म्हटलं होतं असे टेसल्स किंवा गोंडे करायला, त्याऐवजी 7 करा. आणि म्हणजे तुम्हाला मध्ये लावता येईल. नसेल लावलं तसंही ठेवलं तर चालेल. तर एवढं पूर्ण करून घ्या आणि मग मी पण पूर्ण करून घेते, तुम्हाला दाखवते. आपलं पूर्ण झालंय बघा मैत्रिणींनो. आणि हे किती सुंदर दिसतंय बघा. पांढरं गुलाबी हिरवं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही कोणतेही कॉम्बिनेशन घेऊ शकता वेगवेगळं, पण अगदी वेगळ्या स्वरूपाचं असं आपलं हे तोरण आहे. मध्ये पफ स्टिचची फुलं आहे गुलाबाच्या कळ्यांसारखी, आणि खाली मात्र त्याचे लटकन अगदी वेगळे आहेत. तर असं हे तोरण मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला करायला. आणि आवडलं असेल तर मित्रांनो लाईक करा व्हिडिओ, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि हो, कॉमेंट लिहायला विसरू नका बरं. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.